Okay, students, first of all, welcome to my YouTube channel. We already started the series for the geography revision through the state board, and in that we covered the two topics. Now, here today we are going to cover the humidity and clouds. तो आज आपण humidity आणि clouds हा third chapter जो आहे तो cover करणार आहोत. Okay, so what is humidity and what is the clouds? Okay, so we're going to learn that today. So चला तर मग आता बघूया नेक्स्ट पोर्शन मध्ये बघा आता काय दिलंय. Generally, we keep talking about weather conditions. Okay, there is the dampness, dryness, air throughout there. हे अशा आपण चेंजेस बघत असतो. एक त्यांनी आता इथे बघा राजस्थान लाईज इन ड्राय अँड हॉट रिजन. हे सगळ्यांनाच माहिती आहे त्याच्यात काही एवढं नाही. हार्डली एनी मॉइश्चर इन द इयर. पीपल वेअर लूज कॉटन क्लोथ्स. तर हे सिंपल आहे म्हणजे माहिती आहे. त्याच्यानंतर काश्मीर व्हॅली कुठलं आहे? कोल्ड अँड ड्राय असेल. हे बघा कोल्ड आणि ड्राय. ओके याच्यामध्ये मॉइश्चर इज अ मिनिमल इन दिस इयर. ओके अँड पीपल कवर्स देमसेल्व्स वॉर्म क्लोथ्स. त्याच्यानंतर आता मुंबईमध्ये काय बघा इयर हॉट अँड ह्युमिड असते. ओके सो देअर प्रपोर्शन ऑफ अ मॉइश्चर इज व्हेरी हाय इन द इयर. तर प्रपोर्शन खूप जास्त असतं, हाय असतं. ओके इन ॲडिशन दिस डार्क क्लाउड असतात तिथे वरती ऑन द स्काय अँड कंटेन द मॉइश्चर इफ इन्क्रीजेस. ओके कंटेंट ऑफ अ मॉइश्चर इन्क्रीजेस. पुढे दिले काय होतं डार्क क्लाउड काय होतात की मॉइश्चर कंटेंट इन्क्रीज होतं म्हणून ते डार्क क्लाउड म्हणजे मुंबईमध्ये डार्क क्लाउड आणि क्लाउड असतात आणि त्यातली त्यात तिथे हॉट अँड ह्युमिड हे तिथलं ॲटमॉस्फिअर असतं. आता बघा इव्हॅपोरेशन काय इज प्रोसेस ऑफ कन्वर्टिंग द वॉटर इंटू द स्टीम ऑर वॉटर वेपर्स. प्रोसेस ऑफ कन्वर्टिंग वॉटर इंटू द स्टीम ऑन वॉटर वेपर्स. बस एवढं लक्षात ठेवा. आता माहिती आहे बिकॉज ऑफ सन लँड गेट हिटेड अँड ड्यू टू दॅट इवन वॉटर सरफेस ऑल्सो गेट हिटेड आणि त्याच्यामुळे काय इव्हॅपोरेशनची प्रोसेस स्टार्ट होते. नाउ इफ एअर इज ड्राय अँड हॉट द रेट ऑफ इव्हॅपोरेशन इन्क्रीजेस. हे बघा इथे बघा इफ एअर इज अ ड्राय अँड हॉट द रेट ऑफ इव्हॅपोरेशन इन्क्रीजेस. मग असंही माहिती आहे आपल्याला की समर्समध्ये उन्हाळ्यामध्ये ड्राय आणि हॉट असतं त्याच्यामुळे इव्हॅपोरेशन तिथे इन्क्रीज होणार आहे. द प्रोसेस ऑफ इव्हॅपोरेशन कंटिन्यू इन द ड्राय अँड कोल्ड इयर. ओके द प्रोसेस ऑफ द इव्हॅपोरेशन कंटिन्यू इव्हन इन अ ड्राय अँड कोल्ड इयर. म्हणजे आपल्याला असं म्हणजे हे पण लक्षात ठेवा की हॉट इयर असेल इव्हन ड्राय इयर पण असेल कोल्ड इयर असेल तरी पण प्रोसेस ऑफ इव्हॅपोरेशन होते. जसं की हिवाळ्यामध्ये आपली स्किन ड्राय होते कारण मॉइश्चर काढून घेतलं जातं हवेमुळं. तर तिथं कोल्ड इयर तर असते परंतु ती ड्राय असते म्हणून काय असतं की मॉइश्चर एक्सट्रॅक्ट करत राहते म्हणून आपल्याला मॉइश्चरायझर लावायची गरज पडते हिवाळ्यामध्ये. इन अदर हँड इव्हॅपोरेशन ऑकर्स व्हेरी स्लोली इन द मॉइस्ट एअर. तर मग काय असतं की इव्हॅपोरेशन सगळ्यात कमी कुठं होईल जिथं मॉइस्ट एअर असेल. ओके इफ द वेलॉसिटी अँड टेम्परेचर ऑफ एअर इज हाय. हे बघा वेलॉसिटी टेम्परेचर हाय असेल तर इव्हॅपोरेशन पण काय असेल रॅपिडली होतं किंवा हाय असतं. ओके म्हणजे डिपेंड कशावर आहे वेलॉसिटीवर आहे टेम्परेचरवर आहे. ओके विंडची वेलॉसिटी जास्त असेल ते ऑब्वियस आहे की इव्हॅपोरेशन जास्त होतं. इफ विंड इज ब्लोईंग स्लोली अँड द एअर इज कूलर द इव्हॅपोरेशन ऑकर स्लोली. तर विंड स्लो जर मूव्ह होत असेल तर इयर हा कूलर असते म्हणजे त्या तुलनेमध्ये आणि त्याच्यामुळे काय होतं इव्हॅपोरेशन स्लो होतं. ओके त्यानंतर बघा आता पुढे ह्युमिडिटी इन द इयर काय असतं. ह्युमिडिटी मतलब प्रपोर्शन ऑफ वॉटर वेपर्स इन द इयर. ओके प्रपोर्शन ऑफ वॉटर वेपर इन द इयर इज कॉल्ड एज ह्युमिडिटी. सिंपल डेफिनेशन आहे हवेमध्ये पाण्याचं प्रमाण. ओके प्रमाण त्याला म्हणतात ह्युमिडिटी. ड्रायनेस और डॅम्पनेस ऑफ द इयर डिपेंड्स ऑन द प्रपोर्शन ऑफ द वॉटर वेपर्स. ड्रायनेस निश्चितच आहे ड्राय कमी असेल तर ड्राय असेल जास्त असेल तर डॅम असेल म्हणून पावसाळ्यामध्ये हवेची आर्द्रता ही जास्त असते म्हणजे डॅम्पनेस म्हणतो ना आपण. ओके त्याच्यानंतर इयर कॅन होल्ड मॉइश्चर इन स्पेसिफिक क्वांटिटी ॲट अ स्पेसिफिक टेम्परेचर ओनली. आता हे महत्वाचं आहे एअर कॅन होल्ड मॉइश्चर इन स्पेसिफिक क्वांटिटी म्हणजे एका प्रमाणामध्ये आणि आणखीन पुढे काय दिले त्यांनी ॲट अ स्पेसिफिक टेम्परेचर ओनली. एका स्पेसिफिक टेम्परेचरला एक स्पेसिफिक क्वांटिटी होल्ड करते. टेम्परेचर चेंज झालं तर त्याची क्वांटिटी पण चेंज होते. ॲज इयर कूल डाऊन इट्स मॉइश्चर होल्डिंग कॅपॅसिटी रेड्युसेस. म्हणजे मला इथे म्हणायचं आहे की जसं टेम्परेचर इन्क्रीज झालं तर काय होतं याची मॉइश्चर होल्डिंग कॅपॅसिटी पण इन्क्रीज होते. मॉइश्चर होल्डिंग कॅपॅसिटी इन्क्रीज होते. ओके
इन्क्रीज होते. आणि टेम्परेचर कमी झालं तर हे पण कमी होतं. एवढं लक्षात ठेवायचं. ओके. त्याच्यानंतर ॲट सर्टन टेम्परेचर, एका सर्टन टेम्परेचरला काय होतं, द मॉइश्चर होल्डिंग कॅपॅसिटी ऑफ एअर बिकम इक्वल टू द, असं एक टेम्परेचर असतं की ज्या टेम्परेचरला मॉइश्चर होल्डिंग कॅपॅसिटी, त्याला आपण असंही म्हणू शकतो, सपोज हे बघा, मॉइश्चर होल्डिंग कॅपॅसिटी म्हणजे MHC, असं लक्षात ठेवा. मॉइश्चर होल्डिंग कॅपॅसिटी कशाचे इक्वल होते, इक्वल टू द मॉइश्चर होल्डिंग कॅपॅसिटी इक्वल्स टू मॉइश्चर प्रेझेंट इट, म्हणजे इज इक्वल्स टू द मॉइश्चर प्रेझेंट इन टू द एअर. ते जेव्हा इक्वल होतं तेव्हा त्याला म्हणतात सॅच्युरेशन ऑफ द एअर, सॅच्युरेटेड एअर किंवा सॅच्युरेशन ऑफ एअर. आता हे काय आहे बघा, आता एक आपला डब्बा आहे, सपोज असं पकडा, एक डब्बा आहे आणि डब्यामध्ये काहीतरी तुम्ही भरताय. ओके. पूर्ण डब्बा भरून गेला. आता त्याची होल्डिंग कॅपॅसिटी किती आहे, सपोज 1 लिटरची होल्डिंग कॅपॅसिटी आहे याची, आणि पूर्ण 1 लिटर त्याच्यात मध्ये पाणी भरलं वगैरे, तर मग तो सॅच्युरेट झाला. याचा काय अर्थ आहे की आता एक एअर आहे, सपोज तुमच्याकडे 1 मीटर क्यूब एअर आहे. ओके. आणि त्याची होल्डिंग कॅपॅसिटी सपोज तुम्ही असं पकडू शकता तुम्ही की 500 ग्राम हवा पकडण्याची आहे. ओके. आणि पूर्ण 500 ला 500 ग्राम त्या टेम्परेचरला त्याच्यामध्ये हवा आहे, तर ती सॅच्युरेटेड झाली. म्हणजे त्याच्यात पूर्ण पुन्हा 500 ग्रॅम वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी आहे त्याची. 500 ग्राम, सॉरी, 500 ग्रॅम वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी आहे 1 मीटर क्यूबची, आणि ती पूर्णला पूर्ण फिल झाली. हे एक उदाहरण आहे. तर त्याला काय म्हणतात, सॅच्युरेटेड एअर. ओके. म्हणजे पूर्ण मॉइश्चर झाला. आता याच्यात पुन्हा मॉइश्चर बसणार नाही. याच्यामध्ये काय होतं, परत मॉइश्चर बसणार नाही, एक्स्ट्रा मॉइश्चर आता बसणार नाही, की ते आता संपलं, म्हणजे त्याचं मॉइश्चर कॅपॅसिटी संपलेली असते. म्हणजे होल्डिंग कॅपॅसिटी एक प्रकार आहे, आणि ऍक्च्युली मॉइश्चर किती प्रेझेंट आहे हे दोन गोष्टी. म्हणजे कसं आहे की कॅपॅसिटी, एक एअर आहे, 1 मीटर क्यूबची एअर आहे, त्याची होल्डिंग कॅपॅसिटी 500 आहे, पण त्याचं जर 200च ग्रॅम हा मॉइश्चर असेल, 200 ग्राम जर मॉइश्चर असेल, तर काय होतं की त्याच्यात 300 आणखीन बसू शकते, 300 ग्रॅम आणखीन मॉइश्चर बसू शकते. आलं का लक्षात? म्हणजे बघा, मी इथे म्हणू शकतो की 500 ग्राम पर मीटर क्यूबची होल्डिंग कॅपॅसिटी आहे एअरची, 1 मीटर क्यूब, पण मग तिथे फक्त 200 ग्रॅम मॉइश्चर आहे. आणखी मग त्याच्यामध्ये किती बसू शकतं, 300 बसू शकतं. ओके. त्यालाच मग आपण ते हे रिमेन आहे. मग ही सॅच्युरेटेड एअर असेल का, नाही. ज्याच्यामध्ये 500 ला 500 फील झालं ग्रॅम ऑफ मॉइश्चर, तिथं आपण सॅच्युरेशन म्हणू शकतो. ओके. मग ते सॅच्युरेटेड झालं. म्हणून त्यांनी म्हणले की जेव्हा मॉइश्चर होल्डिंग कॅपॅसिटी ऑफ द सॉइल is equals or become equals to the proportion of the moisture present in the air. सॉरी, ऍक्च्युली वर्ड मी सॉइल यूज केला, सॉइल चंही तसंच असतं, पण आपण इथे एअर शिकतोय. ओके. तर इथे बघा, एअर आहे, ह्या एअर मध्ये जर 500 ग्रॅम ऑफ मॉइश्चर प्रेझेंट असेल, आणि तीच त्याचं जर सॅच्युरेशन असेल, सॅच्युरेशन पॉइंटला असेल, तर त्याच्यामध्ये आणखीन ऍडिशन ऑफ वॉटर होणार नाही किंवा मॉइश्चर होणार नाही. ओके. मॉइश्चर ऍड होऊ शकत नाही. ओके. सॅच्युरेट झालेलं असतं. म्हणजे बघा, तुमची कॅपॅसिटी, तुम्ही 3 चपात्या खात असाल किंवा पोळी खात असाल, 3 पोळ्या खायची आपली कॅपॅसिटी आहे, आणि 3 ला 3 तुम्ही खाल्ल्या, तर आणखीन तुम्ही खाऊ शकाल का, नाही. म्हणजे तुम्ही सॅच्युरेशन झालं तुमचं, म्हणजे युअर स्टमक बिकम फुल. तर तसं आहे ते. ओके. त्यानंतर नेक्स्ट, हा, आता बघा, हे एक एक्सपेरिमेंट दिलंय स्पॉन्जचा. ते त्या स्पॉन्ज मध्ये किती आपण एक लहानपणी ह्या गोष्टी केलेल्या आहेत. स्पॉन्ज मध्ये पाणी, एका वेळेनंतर तो स्पॉन्ज बाहेर पाणी फेकायला सुरुवात करतो, तर मग त्याच्यामध्ये बसत नाही, म्हणजे सॅच्युरेट होऊन गेलेलं असतं. हा, त्याच्यानंतर आता बघा, लेट्स सपोज दॅट द एअर इज लाईक अ पीस ऑफ स्पॉन्ज. ओके. एअर कसं असतं, एक स्पीच ऑफ, म्हणजे स्पॉन्ज आहे, त्याचं ते याचं दिलंय. पण याच्यामध्ये एवढं लक्षात ठेवा, मॉइश्चर होल्डिंग कॅपॅसिटी ऑफ एअर डिपेंड्स अपॉन द टेम्परेचर. हे इम्पॉर्टंट आहे. Moisture holding capacity depend on higher the temperature, higher the moisture holding capacity, or higher the holding capacity. So we learned earlier that as we go higher in the sky, air become cooler. ते बघा, जसं जसं तुम्ही वरती जाल, अल्टिट्यूड झालं, म्हणजे हाईट वरती जसं जसं
हायर द इन द स्काय जसं जाल तर काय होतं तिथं air become cooler. So as per this rule, as we go higher, the vapor holding capacity of air will decrease. तर हे लक्षात ठेवा, हे वाक्य महत्वाचे असतात. ओके, तर काय होतं जसं तुम्ही वर जाल जसं जसं तसं तसं काय होतं व्हेपर होल्डिंग कॅपॅसिटी कमी होत जाते. ओके, नाव द नेक्स्ट. आता पुन्हा इथे दिले बघा. The proportion of a moisture in a year exceeds its vapor holding capacity, then the preparation in the form of rain and snow occurs on the earth. म्हणजे त्याचा काय अर्थ आहे की कसं होतं की जेव्हा जसं त्या स्पंज मध्ये तुम्ही पाणी भरताय त्याचं एकदा कॅपॅसिटी संपून गेली परत तुम्ही त्याच्यावर पाणी ओतताय तर ते पाणी बाहेर सोडायला सुरुवात करतो स्पंज. तसंच आहे एकदा व्हेपर होल्डिंग कॅपॅसिटी संपली आणि त्याच्यात एक्सेस म्हणजे प्रपोर्शन ऑफ मॉइश्चर इन अ इयर एक्सेस झालं त्याच्या वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी पेक्षा तर ते काय होईल स्नोफॉल होईल. जसं आपण एखाद्या ग्लासामध्ये पाणी भरतोय तो भरून गेल्यानंतर आपण त्यात आणखी पाणी ओततोय तर ते काय होईल बाहेर पडेल पाणी त्यातून तसं होईल की ते त्याच्यात रेनफॉल होतो. नाव नेक्स्ट बघा आता हे टेम्परेचरवर डिपेंड असतं त्याचं व्हॅरिएशन इथे दिलेलं आहे त्यांनी. हे बघा -5 तिथं तेव्हा 3.26 ग्राम पर क्युबिक मीटर व्हेपर म्हणजे व्हेपर होल्डिंग कॅपॅसिटी आहे. 0 डिग्री म्हणजे आता टेम्परेचर वाढलं मायनसून 0 वर आलो त्याच्यानंतर काय झालं 4.85 ग्रॅम म्हणजे निश्चितच त्याच्यापेक्षा वाढलं आणि याचा डिफरन्स किती आहे बघा डिफरन्स इथं दिलाय. त्याच्यानंतर अगेन बघा टेम्परेचर 5 ला किती आहे 6.8 म्हणजे याचा डिफरन्स जर घेतला तर पुन्हा इथे लिहू शकतो आपण म्हणजे कॅपॅसिटी काय होईल इन्क्रीज होईल व्हेपर होल्डिंग कॅपॅसिटी इन्क्रीज होईल जसं टेम्परेचर इन्क्रीज होईल. बघा इकडे टेम्परेचर इन्क्रीज होत चालली इथं 40 आहे तर इथं पण व्हेपर होल्डिंग कॅपॅसिटी इन्क्रीज झालेली दिसते तुम्हाला. चला त्यानंतर बघा आता ऍब्सोल्यूट ह्युमिडिटी काय असते. अमाऊंट ऑफ वॉटर व्हेपर इन अ 1 cubic or cubic meter of the air is absolute humidity. Amount of water vapor in 1 cubic meter of a air is absolute humidity of air. For example, absolute humidity of a air near a coastal area is higher than the air in an interior. Absolute humidity is higher in equatorial area while reduces as moves towards a pole. ओके, आता बघा ऍब्सोल्यूट म्हणजे काहीतरी एक ऍब्सोल्यूट व्हॅल्यू घेतोय. ओके, कसं हे बघा एक अमाऊंट ऑफ वॉटर व्हेपर 1 cubic meter साठी प्रेझेंट असणे त्याच्यासाठी प्रेझेंट आहे. ओके, 1 मिनिट. हा तर 1 cubic meter मध्ये किती प्रेझेंट आहे त्याला आपण म्हणतो ऍब्सोल्यूट ह्युमिडिटी. ओके, मग आता 1 cubic meter मध्येच इक्वेटोरियल रिजनला हा काय असेल ऍब्सोल्यूट ह्युमिडिटी हायर असेल म्हणजे वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी जास्त असेल. 1 cubic meter ऑफ एअर घ्या आणि त्याच्यामध्ये जर सपोज 10 ग्रॅम मॉइश्चर प्रेझेंट आहे तर ते झाली त्याची ऍब्सोल्यूट ह्युमिडिटी. ओके, परंतु आता बघा काय होतंय ऍब्सोल्यूट ह्युमिडिटी ऑफ एअर नियर द कोस्टल एरिया इज हायर दॅन द इन इंटेरियर. तर कोस्टल एरियामध्ये काय असतं हायर असते. ओके, तर इथे त्यांनी दिलेलं आहे. आणि अगेन दुसरं आणखीन काय दिले दुसरं पुढे दिले बघा की इक्वेटोरियल रिजनला पण काय असतं एरियाला बघा ऍब्सोल्यूट ह्युमिडिटी इज हायर इन इक्वेटोरियल रिजन अँड reduces टू मूव्स टुवर्ड्स अ पोल. तर पोलच्या तिकडे गेलं तर काय होतं कमी होते म्हणजे पोलला टेम्परेचर जास्त आहे म्हणून ह्युमिडिटी पण जास्त असणार स्टोरिंग कॅपॅसिटी जास्त असणार. आलं लक्षात. ओके, बघा डिस्ट्रीब्युशन ऑफ लँड अँड वॉटर ऑन द अर्थ अँड सीझन ऑल्सो अफेक्ट द ऍब्सोल्यूट ह्युमिडिटी. तर हे वाक्य पण लक्षात ठेवा हे पण एक पॅरामीटर आहे अफेक्ट होण्याचं सीझन अफेक्ट द ऍब्सोल्यूट ह्युमिडिटी. ओके, चला पुढे चला आता. त्यानंतर बघा रिलेटिव्ह ह्युमिडिटी काय असतं. तर रिलेटिव्ह काय आता रिलेटिव्ह परफॉर्मन्स आपण मेजर करत असतो. आपण कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देते वेळेस पण रिलेटिव्ह म्हणजे हायर मार्क्स कोणाला आहेत त्यानुसार मग बाकीच्यांचं मेरिट ठरतं. ओके, तर त्याला रिलेटिव्ह परफॉर्मन्स म्हणतो. तसं रिलेटिव्ह ह्युमिडिटी पण आहे अमाऊंट ऑफ वॉटर वेपर्स प्रेझेंट
in a year can be expressed as the percentage of amount needed for saturation at the same temperature. बघा याचा काय अर्थ आहे अमाऊंट ऑफ वॉटर वेपर प्रेझेंट इन अ इयर कॅन बी एक्सप्रेस ॲज पर्सेंटेज ऑफ amount needed for saturation at the same temperature and same volume. आता हे काय म्हणताय amount of water vapor present in air can be expressed as percentage of amount needed म्हणजे त्याच्यामध्ये जेवढं काही पाणी आहे ओके अमाऊंट ऑफ वॉटर वेपर प्रेझेंट इन एअर एक्सप्रेस्ड ॲज म्हणजे त्याला कसं एक्सप्रेस केलं जातं आणखीन किती पाणी लागेल की ती ती एअर सॅच्युरेट होईल ओके सो कॅन बी एक्सप्रेस ॲज पर्सेंटेज अमाऊंट ऑफ नीडेड फॉर सॅच्युरेशन म्हणजे एका ग्लासात अर्धा ग्लास भरलेला आहे आणि आणखीन त्याच्यात अर्धा ग्लास पाणी लागेल पूर्ण भरण्यासाठी म्हणजे सॅच्युरेशन होण्यासाठी असा त्याचा अर्थ आहे. बघा आता रिलेटिव्ह ह्युमिडिटी काय आहे की ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी डिवायडेड बाय वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी. ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी म्हणजे त्यावेळी किती अमाऊंट ऑफ वॉटर वेपर प्रेझेंट होतं त्या इयरमध्ये ओके आणि वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी म्हणजे एक्झॅक्ट कॅपॅसिटी म्हणजे जसं मी म्हटलं तुम्हाला की एक बॉक्स आहे त्या बॉक्समध्ये 500 ग्रॅम मॉइश्चर बसते असं एक कन्सिडर करा पण तिथं त्यावेळी प्रेझेंट होतं 300 आणि डिवायडेड बाय 500 तर मग ते येतं रिलेटिव्ह ह्युमिडिटी ओके तसं इथे दिले बघा व्हॉट विल बी द रिलेटिव्ह ह्युमिडिटी ऑफ अ इयर हुज ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी इज 20 ग्रॅम पर मीटर क्यूब अँड वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी इज 30 ग्रॅम पर मीटर क्यूब म्हणजे बघा इथं बघा ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी दिली ह्या फॉर्म्युल्यानुसार 20 divided by 30 0 0 cancel out this is 0.66 ओके आणि हा पर्सेंटेज मध्ये असतं ओके दिस इज रिलेटिव्ह ह्युमिडिटी आहे मग याच्यात किती आणखीन पाणी लागेल सो दॅट इज टू बी अ 3 आय थिंक 34% जवळपास लागेल 0.344 ओके हे ऍड केल्यानंतर काय होईल हे ऍड केल्यानंतर 100% सॅच्युरेशन होईल ओके म्हणजेच अमाऊंट इट इज कॅन बी एक्सप्रेस इन टर्म्स ऑफ अमाऊंट ऑफ वॉटर नीडेड सो 0.35 नीडेड 0.34 नीडेड ओके असं त्याला लक्षात ठेवायचं ह्याचा जो फॉर्म्युला आहे अब्सोल्यूट ह्युमिडिटी डिवायडेड बाय मॉइश्चर होल्डिंग कॅपॅसिटी और व्हेपर होल्डिंग कॅपॅसिटी ऑफ द इयर ओके हे लक्षात ठेवायचं आता पुढे इथे बघा हे 15 आहे हे 15 आहे तर 15 डिवायडेड बाय 15 1 तो सॅच्युरेटेड आहे रिलेटिव्ह ह्युमिडिटी 1 झाली म्हणजे काय सॉइल इज सॅच्युरेटेड ओके आता त्यानंतर पुढे काय दिलंय ओके हे तर झालं अमाऊंट ऑफ वॉटर व्हेपर अकॉर्डिंग टू डिफरन्स इन टेम्परेचर ओके हे बघा आता इथे काय दिले अमाऊंट ऑफ वॉटर व्हेपर चेंजेस अकॉर्डिंग टू डिफरन्स इन टेम्परेचर वॉटर व्हेपर जसा डिफरन्स म्हणजे टेम्परेचर डिफरन्स येईल तसं वॉटर व्हेपरचं प्रमाण बदलतं आता सिमिलरली रिलेटिव्ह ह्युमिडिटी जी आहे इट इज ऑल्सो चेंजेस ओके हे पण चेंज होतं कसं रिलेटिव्ह ह्युमिडिटी इज मोर इन मॉर्निंग अँड नाईट टाइम ओके मोर इन मॉर्निंग अँड नाईट टाइम आता रिलेटिव्ह ह्युमिडिटी म्हणजे ह्युमिडिटी मॉर्निंग म्हणजे मॉइश्चर प्रेझेंट जास्त असणार आहे सकाळी आणि नाईटला आणि वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी पण कशी असणार आहे वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी पण तेवढीच असेल मग मला एक म्हणायचं की रिलेटिव्ह ह्युमिडिटी काय असेल जास्त असेल का कारण हे बघा नाईटला मॉइश्चर आपण म्हणतो सगळं मॉर्निंगला मॉइश्चर असतं एअरमध्ये म्हणून थंडावा असतो मॉर्निंगला काय असतं रिलेटिव्ह ह्युमिडिटी ही जास्त असते ओके त्याचं कारण मॉइश्चर प्रेझेंट जास्त आहे म्हणून त्याचा जो रिलेटिव्ह आपण हे डिव्हायडेशन केल्यानंतर म्हणजे मॉइश्चर प्रेझेंट और ह्युमिडिटी डिवायडेड बाय मॉइश्चर होल्डिंग कॅपॅसिटी हे जर केल्यानंतर याचा रेशो हा जास्तच येणार जास्त आल्यानंतर इथं ह्युमिडिटी मोर असते पण ती काय असते रिलेटिव्हली डिक्रीज केव्हा होते जेव्हा टेम्परेचर इन्क्रीज व्हायला लागतं रिलेटिव्ह ह्युमिडिटी डिक्रीज टेम्परेचर इन्क्रीजेस आफ्टरनून मध्ये इन्क्रीज होतं मग रिलेटिव्ह ह्युमिडिटी काय होते डिक्रीज होते ओके आता नियर द कोस्टल एरिया बघा relative humidity is more and so air is moist ओके तर रिलेटिव्ह ह्युमिडिटी ही जास्त असते म्हणजे पाणी त्याच्यात होल्डिंग कॅपॅसिटी म्हणजे ऑलरेडीच पाणी जास्त असतं
म्हणून त्याची रिलेटिव्ह ह्युमिडिटी जास्त असते. ओके, सॅच्युरेशनसाठी कमी पाणी पर्सेंटेज रिक्वायर्ड असतं. ओके, चला पुढे आता. हे झालं. यानंतर हे जे स्टेटमेंट आहे ते लक्षात ठेवा. रिलेटिव्ह ह्युमिडिटी ऑल्सो चेंजेस मध्ये रिलेटिव्ह ह्युमिडिटी मोर इन मॉर्निंग टाइम्स अँड नाईट टाइम्स. कोस्टल एरियाला रिलेटिव्ह ह्युमिडिटी जास्तच असते. रिलेटिव्ह ह्युमिडिटी इज इक्वल्स टू दी इट इज अ रेशो ऑफ ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी डिवायडेड बाय मॉइश्चर होल्डिंग कॅपॅसिटी मल्टिप्लाय विथ 100. ह्या एवढ्या गोष्टी लक्षात ठेवा. ओके, आता क्लाउड्स, टाईप ऑफ क्लाउड्स मध्ये काय आहेत बघ. क्लाउड्स आर फॉर्म, इथून बघूया. आता पहिल्यांदा कंडेन्सेशन, डेन्सिफिकेशन, सब्लिमेशन काय असतं. कंडेन्सेशन मध्ये द प्रोसेस ऑफ चेंजिंग वॉटर व्हेपर्स, प्रोसेस ऑफ चेंजिंग वॉटर व्हेपर्स इन एअर इनटू द वॉटर कॉल्ड ॲज कंडेन्सेशन. ओके, प्रोसेस ऑफ चेंजिंग वॉटर व्हेपर इन एअर म्हणजे एअर मधले जे वॉटर व्हेपर्स आहेत, ओके, ते वॉटर मध्ये कन्वर्ट होतं. ओके, त्याला म्हणायचं कंडेन्सेशन और डेन्सिफिकेशन, त्याला आपण डेन्सिफिकेशन म्हणतात. ऑल्सो द प्रोसेस ऑफ व्हेपर गॅस. ओके, मतलब गॅस व्हेपर म्हणजे काय असतं, गॅस असतं. गॅस चेंजिंग इनटू द सॉलिड स्टेट कॉल्ड एज सब्लिमेशन. ओके, त्याला सब्लिमेशन म्हणतात. नाउ इफ द टेम्परेचर ऑफ एअर रेड्यूस, ओके, इट्स वेपर होल्डिंग कॅपॅसिटी ऑल्सो रेड्यूस. हे आपण पाहिलं होतं. टेम्परेचर कमी झालं तर वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी कमी होते आणि टेम्परेचर इन्क्रीज झालं तर वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी इन्क्रीज होते. ओके, when relative humidity of the air become relative humidity of the air become 100%, the vapor start condensing. जसं मी म्हटलं होतं की बघा, आपण एखाद्या ग्लासामध्ये पाणी भरतोय आणि जेव्हा ग्लास पूर्ण भरून गेला त्यानंतर आणखीन पाणी त्याच्यात ओततोय, तर होतं काय, ते पाणी बाहेर पडायला लागतं. तसंच असतं. जसं स्पंज मध्ये तुम्ही पाणी भरताय एका वेळेनंतर स्पंज मधनं पाणी बाहेर यायला लागतं. तर तेच आहे रिलेटिव्ह ह्युमिडिटी. रिलेटिव्ह ह्युमिडिटी जर 100% झाली तर त्याच्यानंतर आणखीन त्याच्यात बसण्याची कॅपॅसिटी संपली, त्या हवेमध्ये आणखीन पाणी बसण्याची कॅपॅसिटी संपली. ओके, आणि मग व्हेपर्स काय होतात, कंडेन्स व्हायला सुरुवात होतात. ओके, आणि ॲट दिस टाइम टेम्परेचर ऑफ एअर शुड बी ड्यू पॉइंट. आणि मग काय होतं, त्या कंडिशनला टेम्परेचर ऑफ द एअर काय असतं, ड्यू पॉइंटला असतं. ड्यू म्हणजे धुकं तयार होण्याच्या याच्यात असतं, म्हणून ते धुकं तयार होतं. म्हणून सकाळी सकाळी बघा रिलेटिव्ह ह्युमिडिटी वाढत जाते आणि मग काय होतं, वाढल्यानंतर ते जे टेम्परेचर एका सर्टन टेम्परेचरला तो ड्यू पॉइंट क्रिएट होतो. म्हणून आपल्याला गवतावरती असे दवबिंदू दिसतात. Okay, it implies that for the condensation, temperature should be low, okay, and relative humidity must be high. आता हे वाक्य महत्वाचं आहे. कंडेन्सेशन होण्यासाठी काय, टेम्परेचर शुड बी लो, टेम्परेचर कमी पाहिजे. टेम्परेचर काय पाहिजे, टेम्परेचर शुड बी लेस अँड रिलेटिव्ह ह्युमिडिटी शुड बी मोर. तर काय होतं, कंडेन्सेशन होतं. आता हे एक सेंटेन्स असं टाकू शकता. ओके, तर एक स्टेटमेंट हे टाकू शकतात असं एमपीएससी की टेम्परेचर इज हाय, रिलेटिव्ह ह्युमिडिटी इज हाय. तर ते काय होईल, रॉंग होईल. कधी, कंडेन्सेशन फॉर्मसाठी. कंडेन्सेशन फॉर्मेशन साठी काय पाहिजे, टेम्परेचर लो पाहिजे, रिलेटिव्ह ह्युमिडिटी हाय पाहिजे. ओके, चलो आगे बढ़ते हैं अभी. द नेक्स्ट इज, आता बघा, ड्यू, फ्रोस्ट अँड फॉग. ओके, आता आपण हे एक प्रकार आहेत, हे जे इथे दिले बघा. हे बघा, ड्यू, फ्रोस्ट अँड फॉग are the form of condensation at a ground level while the clouds are the condensation at higher level. तर क्लाउड्स पण एक कंडेन्सेशन मुळेच फॉर्म होतात. ओके, ते हायर लेवलवर होतात, पण म्हणजे जमीन लेवलवर, ग्राउंड लेवलवर काय होतात, ड्यू, फ्रोस्ट अँड फॉग. आता फॉग आपण माहिती आहे, फॉग ते धुक्याचा प्रकार आहे. ड्यू म्हणजे दवबिंदू म्हणजे पाण्याचं रूपांतर, आणि फ्रोस्ट म्हणजे असं बर्फाची थोडीशी असं लेअर फॉर्म झाल्यासारखं होतं. फ्रोस्टिंग म्हणजे असं एकदम, म्हणजे जे दवबिंदू असतील किंवा त्याच्या अगोदर एकदम फाईन असा लेअर बर्फाचा, बारीक असा हे झाल्यासारखं होते. हाताने पुसलं तर ते पाण्याचं रूपांतर होतं त्याच्यात, म्हणजे एकदम असं शुभ्र पांढरं पांढरं थोडं थोडं दिसायला लागतं. ओके, परत दिसायला लागते बर्फाची, तर ते फ्रोस्ट असतं. त्यानंतर बघा, आता क्लाउड्स आर फॉर्म ऑफ कंडेन्सेशन ॲट हायर एलिव्हेशन. ओके, तर हे पाहिलं आपण, क्लाउड्स काय असतं, कंडेन्सेशनचा फॉर्म आहे हायर एलिव्हेशनला. सो देर इज डिफरन्स बिटवीन फॉग, स्मोक. फॉग अँड स्मोक मधला डिफरन्स आहे. फॉग म्हणजे काय असतं, मेड फ्रॉम व्हेपर्स इन अ एअर ओनली, फक्त व्हेपर पासून फॉग बनतो. पण
स्मोक जे बनतो ते कॉम्बिनेशन ऑफ डस्ट पार्टिकल आणि polluted एअर आणि रिजन इन द रिजन अँड द फॉग. म्हणजे स्मोक काय आहे, सरळ सरळ डस्ट पार्टिकल ऍड होतात. डस्ट प्लस फॉग, तर त्याचं फॉर्मेशन काय होतं, स्मोक. ओके, स्मोक. एवढं लक्षात ठेवा, बाकी याच्यात काय एवढं हे नाही. कंडेन्सेशन ऑकर्स अराउंड द मायन्यूट पार्टिकल ऑफ ॲटमॉस्फिअर. आता कसं असते, छोटे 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 असे बारीक पार्टिकल आहेत, त्याच्या अराउंड काय होतं, कंडेन्सेशन होतं. ओके, अँड कंडेन्स्ड वॉटर ऑर स्नो पार्टिकल इन ए क्लाउड्स आर व्हेरी फाईन, ऑलमोस्ट वेटलेस. आणि हे जे बारीक बारीक कंडेन्स पार्टिकल असतात हे खूप मायन्यूट असतात, व्हेरी वेटलेस असतात. ओके, सो क्लाउड विल फ्लोट. त्याच्यामुळे काय होतं, वेटलेस असल्यामुळे काय होतं, क्लाउड फ्लोट व्हायला सुरुवात होते. ओके, नाव द नेक्स्ट. So land and water get heated because of heat of the sun here near the surface heat up. तर दिवसभराच्या उन्हामुळे काय होते, लँड हीट होते आणि त्याच्यामुळे हॉट एअर तिथे म्हणजे लँडच्या सभोवताली सगळी हॉट एअर दिसते. मग ती हॉट एअर काय होते, म्हणजे हॉट एअर रायजेस अप. का, त्याची डेन्सिटी कमी होते, तो वेटलेस म्हणजे कमी वेट कमी व्हायला लागतं, डेन्सिटी कमी व्हायला लागते, विरळ व्हायला लागते हवा आणि वरती जाते ती. सो गोज हायर. जसं जसं वरती जाईल, टेम्परेचर ऑफ एअर रेड्युसेस अँड मॉइश्चर होल्डिंग कॅपॅसिटी ऑल्सो एअर रेड्युसेस. म्हणजे मॉइश्चर होल्डिंग कॅपॅसिटी, टेम्परेचर दोन्ही कमी होतं. म्हणून रिलेटिव्ह ह्युमिडिटी कीप्स इन्क्रीजिंग. मग रिलेटिव्ह ह्युमिडिटी काय व्हायला लागते, इन्क्रीज व्हायला लागते. मॉइश्चर होल्डिंग कमी म्हणजे हा रेशो असतो. रिलेटिव्ह ह्युमिडिटी काय आहे, रेशो आहे. मग तो रेशो असल्यामुळे काय होतं, तो काय व्हायला लागतो, इन्क्रीज व्हायला लागतो. जसं जसं रिलेटिव्ह ह्युमिडिटी इन्क्रीज व्हायला सुरुवात होते, तसं त्याच्यात मॉइश्चर होल्डिंग कॅपॅसिटी कमी झालेली असते. आणि मॉइश्चर होल्डिंग कॅपॅसिटी एकदा कमी झाली, रिलेटिव्ह ह्युमिडिटी इक्वल झाली, आणखीन त्याच्यात पाणी ऍड होण्याची क्षमता नसते, मग ते काय व्हायला लागतं, कंडेन्सेशन स्टार्ट व्हायला सुरुवात होते. सो वॉटर व्हेपर इन द ॲटमॉस्फिअर टर्न्स इन टू दी वॉटर अँड स्नोज. मग काय होतं, जे वॉटर व्हेपर प्रेझेंट आहेत त्या वॉटर आणि स्नो मध्ये कन्वर्ट होतात. अँड दिस इज अ ड्यू पॉइंट लेवल ऑफ अ इयर. तर त्यालाच ड्यू पॉइंट लेवल ऑफ इयर म्हणतात. त्याच्यानंतर लेवल ऑफ कंडेन्सेशन इज डिटरमाइंड बाय द वॉटर व्हेपर्स इन द इयर. कीप इन माइंड दॅट द फ्रीजिंग पॉइंट इज ऑल्सो डिपेंडंट ऑन द अल्टिट्यूड अँड वॉटर व्हेपर्स. तर मग एका याला ड्यू पॉइंट होतो, त्याच्यावरती गेल्यानंतर कंडेन्सेशन, द लेवल ऑफ कंडेन्सेशन इज डिटरमाइंड बाय द वॉटर व्हेपर इन द एअर. म्हणजे कुठल्या लेवलला जाऊन कंडेन्सेशन होईल हे वॉटर व्हेपरवर डिपेंड असतं. त्याच्यानंतर आणखीन फ्रीजिंग पॉईंट ऑल्सो कशावर डिपेंड असतो, अल्टिट्यूड म्हणजे हाईट वरती, आणि वॉटर व्हेपर प्रेझेंट त्या इयर मध्ये असलेलं त्याच्यावर डिपेंड असतो. तर हे पण लक्षात ठेवा, फ्रीजिंग पॉईंट डिपेंड आहे. नाउ बिकॉज ऑफ द कंडेन्सेशन द फाईन पार्टिकल्स of ice water float in air and at greater height. They accumulate around the dust particle in the air and becomes larger size, and they accumulate together called as cloud. तर काय होतं, हे म्हणजे हे बघा, वॉटर फ्लोट इन एअर आणि आईस, हे सगळं काय होतं, आता ग्रेटर हाईटला फ्लोट व्हायला लागतं, तेव्हा ते अक्युमुलेट होतात अराउंड द डस्ट पार्टिकल. एकदा अक्युमुलेट झालं की एक लार्जर असा मोठा ढग बनतो किंवा क्लाउड बनतो. ओके, देअर अक्युमुलेशन फॉर्म द क्लाउड्स. ओके, आणि मग बिकॉज ऑफ व्हर्टिकल फ्लो ऑफ विंड दे फ्लोट इन ॲटमॉस्फिअर. म्हणजे आणखीन म्हणजे व्हर्टिकल विंड, वरती वरती हवा जात राहते, तर त्यामुळे काय होतं, ते फ्लोट होत राहतं ॲटमॉस्फिअर मध्ये. सो लाईक अ काईट. काईट जसा वरती म्हणजे पतंग जसा वरती वरती जातो, तसं जसं जसं इयर अगेन म्हणजे वरती मूव्ह व्हायला लागते, तर क्लाउड फ्लोट व्हायला सुरुवात होते आणि तो थंड व्हायला, आणखीन थंड व्हायला सुरुवात होते. ओके, क्लाउड आर फाउंड डिफरंट अल्टिट्यूड. तर हे बघा, क्लाउड टू फ्लोट इन ॲटमॉस्फिअर, तर ते सांगितले याच्यासारखं पतंगासारखं उडतो. वरती एकदा गेल्यानंतर पुन्हा तो थंड होतो आणि मग तिथनं जड म्हणजे पाणीचं वजन एवढं जास्त होतं, त्याच्यात मॉइश्चर बसण्याची कॅपॅसिटी संपते आणि म्हणून तो रेनफॉल व्हायला लागतो. ओके, आता बघा, क्लाउड आर फाउंड डिफरंट अल्टिट्यूड अबोव द मीन सी लेवल. क्लाउड काय होतात, मीन सी लेवल. ओके, क्लाउड ॲट अ डिफरंट अल्टिट्यूड अबोव द मीन सी लेवल कसे आहेत, क्लाउड विच फॉर्म ॲट अ ग्रेटर अल्टिट्यूड फॉर्म्स अ व्हेरी फाईन स्नो पार्टिकल. ते बघा, आता क्लाउड जे एकदम वरती ग्रेटर डेप्थवर म्हणजे ग्रेटर अल्टिट्यूड, सॉरी डेप्थ नाही, अल्टिट्यूडवर होतात, म्हणजे खूप उंचीवर तयार होतात, त्यांच्यामध्ये काय असतं, फ्रॉम द व्हेरी फाईन स्नो पासून तयार होतात. ओके, द प्रोसेस ऑफ इव्हॅपोरेशन अँड कंडेन्सेशन ऑकर्स कन्झिक्युटिव्हली इन द क्लाउड. ओके, म्हणजे इव्हॅपोरेशन होत राहते, कंडेन्सेशन होत राहते. ओके, कन्झिक्युटिव्ह चालूच राहतं ते. नाउ स्पेसिफिक टाइप ऑफ क्लाउड कॉज द रेनफॉल इन द अर्थ. म्हणजे एका स्पेशल टाइपचेच क्लाउड, ते कुठले ते बघू आपण. Proportion of the vapors is more near the earth's surface. Okay, as we go higher away from the sea level, the amount of vapor decreases, and hence the cloud at a lower altitude are larger in size, and while the cloud at higher altitude small. म्हणजे जसं तुम्ही म्हणजे खाली असाल तर एक लोअर अल्टिट्यूडला लार्जर साईजचं क्लाउड बघायला मिळतात, कारण तिथे काय असतं, तिथं
higher बघा proportion of the vapor more near the earth's surface, so we go the higher, as we go higher away from the sea level, the amount of vapor decreases, hence the cloud at a lower altitude is larger. म्हणजे वेपर जिथे जास्त असेल तिथे क्लाउड फॉर्मेशन जास्तच असेल, म्हणून ते जवळ आर्चच्या म्हणजे कमी लोअर लॅटिट्यूडला जास्त क्लाउड दिसतात, वरती कमी दिसतो. आता बघा टाईप, इंटरनॅशनल क्लासिफिकेशन दिलेलं आहे क्लाउडचं. तर बघा सिरस क्लाउड, सिरो स्टॅटस क्लाउड, ओके, सिरस क्युमुलस क्लाउड. तर ही कुठं फाइंड होतात? ह्यांचं जे दिसतात हे बघा 7,000 मीटर तो 14,000 मीटर. तर याला आपण 7 किलोमीटर टू 14 किलोमीटर तक असं म्हणू शकतो. हे काय असतात? सिरस, सिरस, सिरो स्टॅटस आणि सिरो क्युमुलस. हे सिरस लक्षात ठेवा. पहिला म्हणजे जर एकदम हाय अल्टिट्यूड ह्याला हाय क्लाउड पण म्हणतात, कारण हे खूप उंचीवर असतात, 7,000 किलोमीटर ते 14,000च्या, सॉरी 14 किलोमीटर, ओके, 7 ते 14 किलोमीटर आणि 7,000 मीटर ते 14,000 मीटर. तर सिरस, सिरो स्टॅटस आणि सिरो क्युमुलस. त्याच्यानंतर आल्टो स्टॅटस, आल्टो क्युमुलस, ओके. त्याच्यानंतर हे आल्टो हे कुठले मीडियम क्लाउड मध्ये येतात. ते कुठपर्यंत असतात? 2 किलोमीटर ते 7 किलोमीटरच्या दरम्यान असतात, ओके, 2 ते 7. त्याच्यानंतर पुढचे बघा लेस दॅन 2,000 मीटर म्हणजे 2 किलोमीटरच्या आतली रेंज जे आपण बघू शकतो असे, ते काय? स्ट्रॅटो क्युमुलस, स्ट्रॅटस, निम्बो स्ट्रॅटस. तर पहिले सिरस होते, सिरस मध्ये सिरो स्टॅटस, सिरो क्युमुलस, त्याच्यानंतर आल्टो स्ट्रॅटस आणि आल्टो क्युमुलस, हे दोनच आहेत आल्टो मध्ये. आल्टो म्हणजे मीडियम, ओके. त्याच्यानंतर स्टॅटो क्युमुलस आणि स्टॅटस आणि निम्बो स्टॅटस. तर शेवटी जे आहेत ते स्टॅटस मध्ये असतात, त्याला मग स्टॅटस क्युमुलस, स्टॅटस आणि निम्बो स्टॅटस. त्याच्यानंतर बघा आणखीन खाली एक क्युमुलस, ओके. एक्सटेंड कुड बी व्हेरिएबल, यांचा एक्सटेंड व्हेरिएबल होत राहतो, ओके. हे इथे पण हे बघा, इथे क्युमुलस काय इथे पण फाउंड होतात, इथे पण फाउंड होतात. आणि क्युम्युलोनिम्बस, क्युम्युलोनिम्बस हे क्लाउड, ओके. तर ह्यांचं व्हेरिएबल एक्सटेंड होत राहतं, म्हणजे हे कधी कधी म्हणजे लोअर पासून एकदम हायर पर्यंत पण दिसतात असे, म्हणजे इथपर्यंत पण असतात. म्हणून इथे बघा क्युमुलस पण लिहिलं यांनी, ओके. याच्यात पण क्युमुलस आहे, इथे पण क्युमुलस आहे. आलं लक्षात? ठीक आहे. याचा डीप स्टडी जेव्हा ती क्लाउडचं ऍटमॉस्फिअर वगैरे तेव्हा ते सगळं येतं. याच्यामध्ये एक थोडं थोडं दिले त्यांनी. ओके, चलो नेक्स्ट. आता बघा, cloud are formed at different altitude in the atmosphere. After observation we can divide this cloud into the three main type, okay. तीन मेन टाइप मध्ये करतात. तर ते हाय क्लाउड, लो, मीडियम क्लाउड आणि लो क्लाउड. तर इथे बघा, जे बघा आता इथे दिले, इफ द क्लाउड आर ग्रेटर अल्टिट्यूड 7,000 ते 14,000 मीटर, देन दे आर कन्सिडर्ड व्हेरी हाय. मीडियम केव्हा? जेव्हा 2,000 ते 7,000 मीटरच्या दरम्यान, आणि जेव्हा लो केव्हा? 2,000 मीटरच्या खाली. आता हाय क्लाउडचं काय असते? त्यांचे कॅरेक्टर्स देईल. हे काय असते बघा, कंटेन लार्ज अमाऊंट ऑफ वॉटर, स्नो, सॉरी, क्रिस्टल्स, अँड दे आर क्लासिफाईड इंटू द सिरस, सिरोक्युमुलस, सिरोस्टार. आपण हे पाहिलं. पुढे आता काय म्हणतात? हे विस्पी असतात, विस्पी, ओके, विस्पी, ओके. क्लाउड आर मेनली विस्पी. सिरोक्युमुलस कशा असतात? लुक लाईक अ ग्रुप ऑफ स्मॉल वेव्स, ओके. सिरस क्लाउड जे आहेत, हे जे एकदम वरती जे क्लाउड असतात ते कसे दिसतात? विस्पी दिसतात. आणि सिरोक्युमुलस कसे दिसतात? वेव लाईक दिसतात, ओके. सिरोस्टॅटस कसे दिसतात? बेडशिप विथ wrinkles असे दिसतात. सो दे आर जनरली हॅव द हॅलो अराउंड देम, ओके, हॅलो अराउंड देम. तर हे कॅरेक्टरिस्टिक्स आहे. कधी विचारू शकतात मे बी की हाय क्लाउडचं कॅरेक्टरिस्टिक कसं आहे, तर तर ते मे बी वेवी दिसतात फर्स्ट ऑफ ऑल, नंतर विस्पी असतात, बेडशीट विथ व्रिंकल असे विचारू शकतात. तर ते हाय क्लाउडचे असं लक्षात ठेवा. एकदम सिरो स्टॅटस असं नाही विचारणार एकदम डीप मध्ये, पण जर विचारलं तर सिरो स्टॅटस कसं दिसतं? बेडशीट विथ व्रिंकल्स, म्हणजे घड्या पडलेल्या बेडशीट सारखं ते दिसतं. त्यानंतर पुढे बघा, मीडियम क्लाउड मध्ये काय असतं? मीडियम क्लाउड मध्ये इन्क्लूड्स द अल्टो क्युमुलस अँड अल्टो स्टॅटस, हे दोनच असतात मीडियम मध्ये. सो अल्टो क्युमुलस कसे दिसतात? फॉर्म द लेयर्स, ओके, अँड हॅव द वेव लाईक स्ट्रक्चर. हे एक लेअर फॉर्म करतात आणि दे आर मोस्टली व्हाईट इन कलर. एकदम व्हाईट जे दिसतात ना, ते लक्षात ठेवायचं. एक ते मीडियम क्लाउड असतात, म्हणजे थोडे उंचीवर दिसतात पण ते, आणि वेव लाईक अ स्ट्रक्चर दिसतं, ओके. दे हॅव ग्रेड शेड असं, म्हणजे कधी कधी ते मध्ये मध्ये ग्रेड पॅचेस पण असतात. अल्टो स्टॅटस इज नॉट व्हेरी थिक, जास्त थिक नसतात. द सन कॅन सीन थ्रू देम इफ सीन थ्रू अ मिल्की ग्लास, ओके. द सन कॅन सीन थ्रू देम ॲज इफ सीन थ्रू द मिल्की, जसं मिल्की ग्लास म्हणजे व्हाईट ग्लास असतो ना एखादा, त्याच्यातून जसं सन दिसतो तशा टाईपचा त्याच्यातून सन दिसतो.
तर कधी एमपीएससी विचारू शकते की द क्लाउड थ्रू दॅट सन लुक्स लाईक sun seen as if we see seen into the milky glass. तर ते कुठलं असेल तर मीडियम क्लाउड, त्यालाच आपण अल्टो क्युमुलस असे म्हणू शकतो. ओके, त्याच्यानंतर पुढे चला आता की बघा 5 टाइप्स क्लाउड. लो क्लाउड मध्ये 5 टाइप्स आहेत, ते आपण पाहिलं. स्ट्रॅटो क्युमुलस हॅव लेयर्स. ओके, देअर कलर व्हाईट अँड अर्धी. व्हाईट असतात आणि अर्धी म्हणजे मातकट कलर, मातीचा कलर जसा असेल अर्धी. ओके, अराउंड द क्लस्टर ऑफ अ क्लाउड कॅन बी हिअर. ओके, स्ट्रॅटस clouds also have the layers and they are ash colored. ओके, जे आपण राख असते, राखेचा कलर असतो तसं ते असतात. ओके, देअर बेस इज युनिफॉर्म, त्यांचा बेस हा युनिफॉर्म असतो. आता निम्बो स्टॅटस हॅव द थिक लेअर अँड दे आर ग्रे ॲश इन कलर. ग्रे ॲशचा कलर असतो त्यांना. ओके, त्याच्यानंतर पुढे बघा आता, दे कॉज कंटिन्युअस रेनफॉल इवन द स्नोफॉल. तर हे निम्बो स्टॅटस मध्ये कंटिन्युअस रेनफॉल होतो आणि स्नोफॉल होतो. म्हणून रेनफॉल कुठल्या क्लाउड पासून होतो तर निम्बो स्टॅटस पासून होतो. आता याच्यामध्ये पण आणखीन एक आहे किलो निम्बस क्लाउड. ओके, थंडरस्टॉर्म वगैरे. आता हे क्युमुलस क्लाउड जे आहेत, हे बघा हे खूप महत्वाचे आहेत. त्याच्यामुळे त्यांनी वेगळं, हे बघा, क्लाउड आर फॉर्म एक्सटेंटिव्हली. बघा 500 ते 6000 मीटर अल्टिट्यूड. द व्हर्टिकल फ्लो ऑफ एअर ऍड्स द फॉर्मेशन ऑफ दिस क्लाउड अँड these are huge dome shaped and they are gray in color. Cumulus cloud are indicator of pleasant weather. म्हणजे पावसाळ्यामध्ये जे क्लाउड्स येतात का, ते क्युमुलस क्लाउड्स असतात. म्हणजे पावसाळ्यामध्ये जे असे तुम्हाला एकदम मोठे मोठे ढग दिसतील ग्रे कलरचे आणि एकदम प्लीझंट ॲटमॉस्फिअर दिसतं तेव्हा, म्हणजे असं एकदम छान ढगाळ आलेलं वातावरण झालेलं असतं, तर ते असतात क्युमुलस क्लाउड आर इंडिकेटर ऑफ प्लीझंट ॲटमॉस्फिअर वेदर. ओके, आणि व्हर्टिकल एक्सपांड देअर क्लाउड इन्क्रीजेस सो मच दॅट दे टर्न्स इनटू क्युम्युलोनिंबस क्लाउड अँड ब्रिंग द रेन. क्युमुलस क्लाउड असतो ते इतकं उंच, म्हणजे वरती इतकं उंच दिसायला लागतो, जसं हे बघा इथे या फिगर मध्ये दाखवलेलं आहे. मग ते त्याची हाईट जेव्हा वाढत वाढत जाते तेव्हा हे असा मोठा ढग तयार होतो आणि त्यालाच म्हणतात क्युमुलोनिंबस क्लाउड. आणि त्या क्युमुलोनिंबस पासून पाऊस पडतो. क्युमुलोनिंबस क्लाउड आर द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ क्लाउड विच इंडिकेटर्स ऑफ थंडरस्टॉर्म. तर खूपच मोठा ढग असेल तर काय होतं, थंडरस्टॉर्म पण, म्हणजे खूप जास्त ढगफुटी होण्याचे बी चान्सेस असतात. सो आणि खूप मोठा पाऊस येण्याचे चान्सेस असतात. ओके, these look like a huge mountain and these are dense and dark in color. एकदम काळे काळे ढग आलेले आपण म्हणतो ना, ते तशा पद्धतीचं. देअर इज थंडर ऑक्युपाइड बाय द लाइटनिंग. आणि तिथे मग विजाचा कडकडाट वगैरे ह्या क्लाउड मध्ये जास्त बघायला मिळतो. ओके, कारण तिथे चार्जेस फॉर्म होतात, मॉइश्चर पण प्रेझेंट असतं, ग्राउंड हा पॉझिटिव्हली चार्ज असतो. हे बघा इथं ग्राउंड पॉझिटिव्हली चार्ज दाखवले आणि इथं निगेटिव्ह. तर मग याच्यामध्ये काय होतं, ह्याच्यामध्ये ह्या दोघांमध्ये एक इलेक्ट्रिसिटी स्पार्क जनरेशन होतं आणि म्हणून मग तिथे वीज चमकते. ओके, स्टॉर्म मे ब्रिंग्स दी हेलस्टोन. तर हेलस्टोन म्हणजे बघा गारा, म्हणजे गाराचा मोठा प्रकार. आणखीन आपण त्याला मोठे असे गारा पडतात म्हणतो ना, त्याला हेलस्टोन म्हणतात. समटाइम्स ब्रिंग द हेलस्टोन. सो सच अ टाईप रेन डज नॉट ब्लास्ट लॉंग. आणि हे कसं होतं की एकदा हा ढग निवळता झाला की लगेच पाऊस खूप पडतो, पण कमी वेळेत जास्त पाऊस पडतो आणि खूप असा लॉंग पाऊस नाही पडत. ओके, हा लगेचच 1-1.5 तासामध्ये पाऊस हे होऊन जातो. चला तर आता पुढे, हा आता इथं हा चॅप्टर संपला आहे. चला चालतंय, धन्यवाद. इथेच आपण थांबूया आता.